मी शशिकांत. मी आता सुरू करतोय माझी ऑल इंडिया सायकल कला यात्रा. पूर्वतयारी म्हणून मी खूप साऱ्या वस्तू विकत घेतल्या आहे, तर त्या किती उपयोगी पडतील माहीत नाही, पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओत त्या दाखवणार आहे. सगळ्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. सर्वप्रथम जमिनीवर पसरवण्यासाठी तिरपाल. वजन फार जास्त असल्यामुळे मी दुसरा पर्याय शोधेन. केंचुआचा 2 सेकंड टेंट. हे माझं नवं घर असणार आहे. याचं वजन जवळपास 5 किलो आहे. स्लीपिंग बॅगच्या खाली अंथरण्यासाठी एक्सरसाइज मॅट, पण जागा जास्त घेत असल्याकारणाने मी हिला सोबत घेऊन जाणार नाही. माझी स्लीपिंग बॅग ही 1 डिग्री सेल्सिअसपर्यंत थंडीपासून बचाव करते, पण मी सध्या तरी ही वापरून बघितली नाही आहे. आणि सर्वात उपयोगी वस्तू म्हणजे माझे पॅनियर बॅग्स. ह्यांच्यामुळेच तर इतकं सगळं सामान मी सायकलवर नेऊ शकणार आहे. हा माझा Insta360 कॅमेरा, ज्यामध्ये मी हा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आणि माझ्या लहानसहान वस्तू मी आता बाहेर काढल्या आहेत, त्या मी दाखवतो तुम्हाला. ही माझी कमरेची बॅग. अँकरचा पॉवर बँक, जो 87 वॅटच्या फास्ट चार्जिंगचा दावा करतो, पण तो सगळा फोल ठरला. अंधारात सर्वात जास्त उपयोगी येणारी ही टॉर्च, जिचा उजेड खूप लख्ख आहे. हा माझा सायकलवर कॅमेरा लावण्यासाठीचा माउंट. हा पोर्टेबल वॉटर फिल्टर, पण प्रत्यक्षात याचा उपयोग किती होईल हे माहीत नाही. हे माझे ओकेनो पोलराइज सनग्लासेस. कॅमेऱ्यासाठी एक्सटेंडेड सेल्फी स्टिक. केंचुआची उशी. बोया BY Pro माईक. बोया BY Pro माईक. त्यानंतर OnePlus 1 ब्लूटूथ इयरबड्स. सॅमसंगची एक्सटर्नल हार्ड डिस्क, जी 1 TBची आहे. हे आहे वायर्ड Realme 3 बड्स. लिबर्टीचे शूज. हेल्मेट. एशियनचे शूज. दिस वॉज अ पंप. ऑइल कलर पॅलेट्स. चारकोल पेन्सिल्स ड्रॉइंगसाठी. ॲक्रोलिक ब्रशेस आणि पेंट. जेल सीट कवर. बंडानाज. डक्ट टेप. वॉटर कलर आणि ब्रशेस. बंजी कॉर्ड्स. कपड्यांची बॅग. खाण्यापिण्याचे आणि स्वयंपाक बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची बॅग. यामध्ये मी ठेवलं आहे ऑइल कलर, स्टेपल गन, पिन रिमूव्हर, कॅनव्हास, टर्पेंटाईन, कॅनव्हास स्ट्रेचर इत्यादी. एक्सटेन्शन बोर्ड. लाकडाचे कॅनव्हास स्ट्रेचर. 7 फूट रुंदीचा कॅनव्हास रोल. ह्या व्यतिरिक्त मला कोणत्या वस्तू घ्यायला पाहिजे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.